सो आज आपण पेज नंबर 258 वरचा क्वेश्चन नंबर 7 करणार आहे. रिव्हिजन जे आपण चालू केलेलं आहे त्यामध्ये आपण ॲडमिशनचा एक क्वेश्चन कवर केलेला आहे, रिटायरमेंटचे पण क्वेश्चन झालेले आहे. आज आपण बघणार आहे डेथ ऑफ पार्टनर या चॅप्टरचा क्वेश्चन आणि त्याचं कम्प्लीट सोल्युशन विथ वर्किंग नोट आणि त्याचं अकाउंट, लेजर अकाउंट. चालेल, तर क्वेश्चन नंबर 7 आपल्याला सुरुवातीला दिलेला आहे प्रेम वर्मा शर्मा वर पार्टनर शेअरिंग प्रॉफिट्स अँड लॉसेस इन द रेशो 2:1:1. हा त्यांचा तिघांचा ओल्ड रेशो आहे. त्यानंतर खाली त्यांची बॅलन्स शीट दिलेली आहे आणि बॅलन्स शीटच्या खाली काय दिलेलं आहे, ॲडजस्टमेंट. ॲडजस्टमेंटच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे 3 पार्टनरपैकी एक गचकला. कोण गचकला? प्रेम. प्रेमची डेथ झाली 30 जून 2019. व्यवस्थित बघा, बॅलन्स शीटची डेट काय दिलेली, 31 मार्च 2019, आणि ज्या दिवशी डेथ झाली ती आहे 30 जून 2019. विचार करून सांगा किती दिवस तो जिवंत होता. बरोबर आहे, मार्च संपला, एप्रिल, मे, जून, तर 3 महिने. म्हणजे प्रेमची अकाउंटिंग फक्त किती महिन्याची आहे, 3 महिन्याची. प्रेमसाठी जे पण कॅल्क्युलेशन होणार आहे मग आता या क्वेश्चनमध्ये, इंटरेस्ट ऑन ड्रॉविंग असेल किंवा इंटरेस्ट ऑन कॅपिटल असेल, सॅलरी वगैरे असू शकते त्याचं याच्यामध्ये, किंवा त्याचा प्रॉफिट असू शकतो, किंवा गुडविल तर महिन्याचं काही घेणं नसतं. तर या जितक्या पण टाईपच्या वर्किंग नोट करणार आपण प्रेमसाठी, त्या 3 महिन्याचे असणार आहे. याचा अर्थ काय आहे, का प्रत्येक डेथ ऑफ पार्टनरचा जो क्वेश्चन असतो त्याच्यामध्ये ज्या पार्टनरची डेथ झालेली असते त्याचे महिने मोजायचे आणि त्या महिन्यानुसार कॅल्क्युलेशन करायचं. राहील लक्षात तुमच्या. आता खाली ॲडजस्टमेंट दिलेलं आहे. ॲडजस्टमेंट नंबर फर्स्ट आहे, द प्रॉफिट अप टू द डेट ऑफ प्रेम्स डेथ इज टू बी कॅल्क्युलेटेड ऑन द बेसिस ऑफ ॲव्हरेज प्रॉफिट ऑफ लास्ट 2 इयर्स. प्रेमचा प्रॉफिट कॅल्क्युलेट करा. प्रेमचा प्रॉफिट कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला ॲव्हरेज प्रॉफिट काढा म्हटलेलं आहे आणि ॲव्हरेज प्रॉफिट काढण्यासाठी आपल्याला लास्ट 2 इयर्स यूज करायचे आहे. जे इयर्स प्रॉफिटचे जे इयर्स आहे ते आपल्याला सेकंड नंबरच्या ॲडजस्टमेंटमध्ये दिसत आहे. 2015-16 160,000 आहे, 16-17 120,000, 17-18 80,000, 18-19 40,000. ते 4 वर्ष आहे. याचं जर लास्ट इयर बघितले, लास्ट 2 इयर्स कोणकोण देईल, 17-18 and 18-19, म्हणजे 80,000 and 40,000. याचा वापर करायचा आहे. एक प्रॉपर वर्किंग नोट कशी बनवायची, कारण परीक्षेमध्ये ह्या वर्किंग नोटला मार्क्स असतात. एकदम IMP वर्किंग नोट आहे. वर्किंग नोट नंबर आपण इथं लिहून घेऊ फर्स्ट, ज्याच्यामध्ये आपण कॅल्क्युलेट करणार आहे कॅल्क्युलेशन ऑफ प्रॉफिट ऑफ प्रॉफिट ऑफ प्रेम. तर किती महिन्याचं प्रॉफिट काढणार आपण प्रेमचा, 3 महिन्याचं फक्त. मग इथं लिहिलं मी 3 मंथ, राईट. पहिला फॉर्म्युला ॲव्हरेज प्रॉफिट, ॲव्हरेज प्रॉफिट इज इक्वल टू टोटल प्रॉफिट मायनस टोटल लॉस अपॉन नंबर ऑफ इयर्स, राईट. आता बघा, लास्ट 2 इयर्स म्हटलेलं आहे प्रॉफिटसाठी. तर मग आपण जे लास्ट 2 इयर्स आहे कोणकोणते सांगा, राईट, 80,000 and 40,000, आणि दोन्ही पण प्रॉफिट आहे. दोन्ही पण काय आहे, प्रॉफिट. तर आपण प्रॉफिटसाठी एक बॉक्स करून घेऊ. लॉस दिलेला आहे का आपल्याला, नाही. तर तिथं आपण लिहिलं नाही. अकाउंटमध्ये किती घेऊ आता, 2, 1 and 2, यांची टोटल 1,20,000 अपॉन 2 डिवाइड करू ना, हां, तर किती येणार, 60,000. हे काय भेटलं आपल्याला, ॲव्हरेज प्रॉफिट. काय आहे, ॲव्हरेज प्रॉफिट. आता यामधून आपल्याला काढावं लागेल शेअर ऑफ प्रेम. प्रेमसे बोलो, कैसे बोलो, प्रेमसे. तर शेअर ऑफ प्रेम बघा, एकदम व्यवस्थित बघा, 60,000 कश कुठून घेतले मी, ॲव्हरेज प्रॉफिट मल्टीप्लाय प्रेमचा जो रेशो आहे, प्रेमचा रेशो वरती दिलेला होता बघा,
असं दिलेलं आहे 2:1:1 प्रेम 3 नंबरला आहे राईट 1 नंबरला आहे एकच नंबर आहे प्रेम बरं तर प्रेमचा 2 रेशो अंडिवाइड यांची टोटल 4 तर हा रेशो भेटला आता हे 2/4 म्हणा किंवा 1/2 म्हणा एकच अर्थ आहे दोघांचा कसं काय कारण दोनच्या पाड्यात येतं आहे बे एक बे बे दुने 4 तर याला असं बी वापरलं तरी चालतं किंवा असं बी वापरलं तरी चालतं हे आपली मर्जी तुम्ही कसं वापरता मला हे सोपं वाटतं आहे कारण मला माहिती आहे तर मी 1/2 वापरलं तर कॅल्क्युलेशन छोटे होईल माझे आहे की नाही मग इथं मी लिहिणार 1/2 मल्टीप्लाय काय घेणार आता जेवढे तो महिने जिवंत होता किती महिने होतो 3 महिने 3M आणि वर्षभरात महिने किती असतात 12 सांगा काय अडचण 7500 आता याचं कॅल्क्युलेशन केलं तर व्हॅल्यू भेटेल आपल्याला बघू एकदा 3 1 3 होतं 3 4 12 होतं राईट ना मग पुन्हा 4 1 4 4 1 4 रिमेनिंग 2 4 5 20 3 0 as it is 15,000 आहे 15,000 1/2 करा म्हणजे हाफ करा डायरेक्ट 7500 इथं जी मी घाण केलेली आहे तुम्ही नाही करायची कारण मी तुम्हाला समजून सांगण्यासाठी करत असतो परीक्षेमध्ये अशी घाण करशाल तर चेक करायला वाटलं का तुम्ही काहीतरी खाडाखोड करून टाकली आहे का नाही तर खाडाखोड असं करायचं नाही केलं बी तर मग एक वेळेस पेन्सिलचा यूज करायचं पेनाचा यूज करायचं नाही तुम्ही असं कट करण्यासाठी ओके तर व्हॅल्यू मला भेटली प्रेमचा शेअर आहे 7500 आता बघा बाळांनो क्वेश्चनमध्ये प्रिपेअर काय करायला सांगितलेलं ते खूप इम्पॉर्टंट असतं खाली आपल्याला क्वेश्चनमध्ये दिलेलं आहे लास्टमध्ये प्रिपेअर प्रेम्स कॅपिटल अकाउंट गिव वर्किंग नोट ऑफ प्रेम शेअर इन गुडविल अँड इंटरेस्ट ऑन कॅपिटल म्हणजे वर्किंग नोट दाखवा आणि फक्त प्रेमचं कॅपिटल अकाउंट बनवा आता प्रेमचं कॅपिटल अकाउंट जेव्हा आपण बनवणार आहे तर त्याच्यासाठी आपल्याला पहिलं रिव्हॅल्युएशन अकाउंट बी बनवावं लागतं कारण रिव्हॅल्युएशनमध्ये आपल्याला एक तर प्रॉफिट झालेला असेल किंवा लॉस झालेला असेल तो पण प्रेमच्या कॅपिटलमध्ये येतो म्हणून आपल्याला त्याला पण कॅल्क्युलेट करावं लागतं बरेचसे विद्यार्थ्यांना वाटतं आता प्रेम कॅपिटल म्हणलेले डायरेक्ट ते सुरू होऊन जातात तुम्ही रेग्युलर विद्यार्थी तुम्हाला माहीत आहे पण जे कधीमध्ये अकाउंट ओपन करून बघतात कधी कधी त्यांना माहीत नाही ना काय काय करायचं आहे मग ते अंदाजी टोला मारतात प्रेम कॅपिटल आणि मग रिव्हॅल्युएशन सोडून टाकतात तर तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे रिव्हॅल्युएशन पण गरजेचं आहे आणि प्रेमचं कॅपिटल पण गरजेचं आहे राईट तर याचे दोन इफेक्ट होणार आहे मग पहिले इफेक्ट बघा तुम्ही ॲसेटला घेणार याला ॲसेटला घ्यायच्यास नाव काय देतात माहिती का हां हे लक्षात ठेवा नाही तर तुम्ही सगळं ध्यानात ठेवशाल काय ॲसेटला घ्यायचं म्हणून तिथं लिहायचं काय स्टाईल मारून लिहिशाल प्रेमचा प्रॉफिट चालणार नाही सस्पेन्स ह्या माहीत नाही प्रॉफिट आहे का लॉस म्हणून आपण त्याला काय सस्पेन्स म्हणतो आहे का नाही अजून थोडी आपलं फायनल डेट म्हणजे आपली जी एंडिंगच्या डेटला आपण प्रॉफिट कॅल्क्युलेट करतो ती डेट आली का मध्येच ही दुर्घटना घडली आपल्या बिझनेसमध्ये म्हणून आपल्याला काय करावं लागते सध्याला ज्या ज्या गोष्टी घडलेल्या आहे त्या बेसिसवर आपण काय करतो आहे त्याला पॉझिटिव्ह प्रॉफिटच समजतो आहे आपण आणि आपण मागच्या काही वर्षाचा अनुभव घेतो आहे त्यावरून आपल्याला समजतं ना वर्ष आपले जे बिझनेस आहे ते प्रॉफिटच करतो आहे मग यावर्षी पण अंदाज आहे प्रॉफिटच होईल सांगता नाहीत पण एंडिंगपर्यंत प्रॉफिटच होईल म्हणून त्याला आपण एक पॉझिटिव्ह थिंग म्हणून काय करतो प्रॉफिटच कन्सिडर करतो ओके तर पहिला इफेक्ट कुठं होणार आहे ॲसेट आणि दुसरा इफेक्ट प्रेम कॅपिटल क्रेडिटला हे इफेक्ट पण लक्षात ठेवा काही अडचण तर ही पहिली वर्किंग नोट इथं आपली संपलेली आहे तुम्ही याला लिहून घ्या मग मी दुसरी वर्किंग नोट आता आपण बघणार आहे सेकंड वर्किंग नोट सेकंड ॲडजस्टमेंटमध्ये जी आपल्याला सांगितलेली आहे बनवायची ॲडजस्टमेंट नंबर सेकंड जे आहे प्रेम शेअर इन गुडविल ऑफ द फर्म बी गिवन टू हिम गुडविल विल बी व्हॅल्यूड ॲट 3 times द ॲव्हरेज प्रॉफिट ऑफ लास्ट 4 years ॲव्हरेज प्रॉफिट घ्या म्हणे 4 वर्षाचा जो की खाली दिलेला आहे आपल्याला 4 वर्षाचं काय फक्त प्रॉफिट आहे लॉस नाही आणि त्याची मदत घेऊन तुम्ही काय काढा म्हणे प्रेमची गुडविल तर पहिले आपण वर्किंग नोट नंबर सेकंड कॅल्क्युलेशन ऑफ गुडविल ऑफ प्रेम राईट तर इथं तुम्हाला ब्रॅकेटमध्ये प्रेमचा शेअर लिहावा लागेल जो मी डायरेक्ट 1/2 लिहितो इथं 2/4 म्हणा किंवा 1/2 एकच राहणार आहे त्याचा अर्थ राईट काही अडचण त्यानंतर आता फर्स्ट फॉर्म्युला ए ॲव्हरेज प्रॉफिट तोच फॉर्म्युला जो आपण पहिल्या वर्किंग नोटमध्ये वापरला काय आहे टोटल प्रॉफिट मायनस टोटल लॉस अपॉन
नंबर ऑफ वर्ष इयर्स. फॉर्मुला पाठ झाला तुमचा? ओके. साहिल तुम्हाला वा पाठ नाही? व्हेरी गुड. बघा आता आपल्याला त्यांनी किती वर्षाचे प्रॉफिट सांगितलेले? फोर इयर्स. कोणकोणते सांगा वर्ष व्हॅल्यू? 1,60,000, 120,000 अँड 40. हे सगळे प्रॉफिट आहे म्हणून एका ब्रॅकेटमध्ये. मायनस नील, कारण लॉस नाही क्वेश्चन मध्ये. अपॉन बघा यांची वर्षी टोटल किती येते? 4 लाख. मग इथं लिहिलं मी 4 लाख. डिवाइड किती करणार? 4. 1 लाख. 4 लाख आला, 4 ने भाग करा. 1 लाख. 1 लाख राईट. आता एव्हरेज प्रॉफिट भेटला, त्यानंतर सेकंड बी गुडविल ऑफ द फर्म. गुडविल ऑफ द फर्म याचा फॉर्म्युला माहिती आहे तुम्हाला? एव्हरेज प्रॉफिट मल्टिप्लाय नंबर ऑफ परचेस इयर. एव्हरेज प्रॉफिट मल्टिप्लाय नंबर ऑफ परचेस इयर. हे नंबर ऑफ परचेस इयर क्वेश्चन मध्ये दिलेले आपल्याला. किती टाइम्स मध्ये सांगितलेलं असतं? परचेस इयर. बरं, एव्हरेज प्रॉफिट आपला आलेला आहे 1 लाख मल्टिप्लाय 3 टाइम्स म्हणलेलं आहे ना. टोटल यांची 3 लाख. तर हे पूर्ण फर्मची गुडविल आपल्याला इथं आता भेटलेली आहे. आपल्याला काढायचं आहे फक्त प्रेम, राईट. जर म्हटले बी नसते का प्रेमची गुडविल काढा, तरी पण आपण प्रेमचीच काढली असते, कारण आपल्याकडे कॅपिटल अकाउंट फक्त प्रेमचंच आहे. नाही तर डायरेक्ट 3 लाख घेशाल ना तर हार्ट अटॅक येऊन जाईल चेक करण्यात आलं. का? कारण व्हॅल्यू मॅचच होणार नाही. आता बघा सी शेअर ऑफ प्रेम. टोटल गुडविल 3 लाख. मल्टिप्लाय याचा रेशो 2/4 म्हणा किंवा 1/2, एकच राहील ना. हा एक कोणत हिंमत सांगायची? लय हिंमत आहे. बरं, 1,50,000. इथं हिंमतची गरज नाही लागत, टॅलेंटची लागते. याच्या हाफ केलं, 1,50,000 आलं. टोटल गुडविल भेटली आपल्याला. जे इफेक्ट आपण याचे लिहिले याच्यापूर्वीच्या ॲडजस्टमेंटचे काय लिहिले सांगा? सेम इफेक्ट याचे पण करायचे, ॲसेट आणि प्रेम कॅपिटल क्रेडिट. लिहून घेतो आहे तुम्ही म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहिला इफेक्ट ॲसेटला घ्यावा लागेल आणि दुसरा इफेक्ट प्रेम कॅपिटलच्या क्रेडिटला. बरं, आता आपल्या 2 वर्किंग नोट ज्या करायच्या होत्या ते झालेले आहे. आपण काय करू, वर्किंग नोटला आता जे इम्पॉर्टंट वर्किंग नोट होते ते आपण ते घेऊन टाकल्या. बाकी जे आहे त्याला आपण क्वेश्चनसोबत सॉल्व्ह करत चालू. पहिली जी वर्किंग नोट केली आपण, त्यामध्ये व्हॅल्यू भेटली आपल्याला. फर्स्ट ॲडजस्टमेंटची जी होती, किती व्हॅल्यू भेटली? 7,500, राईट. तर त्याला आपण डायरेक्ट सॉल्व्ह करू, चालेल. दोन इफेक्ट काय लिहिले होते त्याचे? इथं आपलं लक चांगलं आहे, आपल्याला फक्त काय करायचं आहे? रिव्हॅल्युएशन आणि प्रेम कॅपिटल क्रेडिट. तर एकच इफेक्ट दाखवायचा आहे. मग इथं आपण लिहिणार बाय. पहिल्या वर्किंग नोटमध्ये काय कॅल्क्युलेट केलं आपण? मग इथं लिहिणार प्रॉफिट अँड लॉस सस्पेन्स अकाउंट. असं ब्रॅकेटमध्ये खाली लिहून घेतलं तर चांगलं होईल. अजून 7,500 काही अडचण. त्यानंतर सेकंड वर्किंग नोट सेकंड ॲडजस्टमेंटसाठी होती, किती आली गुडविल? त्याचे पण दोन इफेक्ट आहे, ॲसेट आणि प्रेम कॅपिटल क्रेडिट. ॲसेट म्हणजे बॅलन्स शीट नाही आपल्याकडे, तर सोडून द्या इफेक्ट, पण हा होईल ना बाय गुडविल अकाउंट. याची वर्किंग नोट नंबर किती आहे? तर हे सेकंड लिहून घेतलं. व्हॅल्यू आहे 1,50,000, राईट. काही अडचण? ओके. आता ॲडजस्टमेंट नंबर 3 बघा. प्रिमायसेस टू बी व्हॅल्यूड ॲट रुपीज 2,80,000 अँड RDD ऑफ रुपीज 8,000 टू बी क्रिएटेड ऑन डेटर्स. दोन वेगवेगळे ॲडजस्टमेंट आहे, पण दोन्ही आहे सेटवरतीच आहे. पहिले आपल्याला म्हटलेलं आहे प्रिमायसेसची व्हॅल्यू आहे 2,80,000. आपल्याकडे जुनी व्हॅल्यू आहे का बघा बरं एकदा, ती किती आहे? वा वा वा. पहिली व्हॅल्यू म्हणताय 2,40,000, नवीन व्हॅल्यू म्हणताय 2,80,000. बच्चा बच्चा जानता है क्या हुआ यहाँ पर? 40,000 का एप्रिशिएशन. एप्रिशिएशन के दोनों इफेक्ट में देखते माला प्लस त्या सेट मध्ये प्लस करतो आपण आणि रिव्हॅल्युएशनच्या क्रेडिटला घेतो.
आता या सेट मध्ये प्लस करायची गरज नाही, इथे दाखवायची गरज नाही, पण रिव्हॅल्युएशनच्या क्रेडिटला शो होईल. बाय प्रीमाइसेस. कोण आहे रे चिमणी? बर, तर 40,000 इथं आपण लिहिलेलं आहे, काही अडचण नाही. पुढे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे 8,000 आपल्याला आर डी डी म्हणून पण काय करायचंय, क्रिएट करायचंय. क्रिएट करा म्हणजे काय करा, दोन इफेक्ट. पहिला आर डी डी ना, आर डी डीचे दोन इफेक्ट हे होणार आहे. फर्स्ट मायनस फ्रॉम लेटर्स आणि रिव्हॅल्युएशनच्या डेबिटला. बघा मग, तर रिव्हॅल्युएशनच्या डेबिटला पहिला इफेक्ट होऊन जाईल टू डेटर्स अकाउंट 8,000. आणि दुसरा इफेक्ट त्याचा जो आहे तो आपल्याला डेटर्समधून मायनस करायचा आहे, बट ॲसेट साईड नाही आहे म्हणून सोडून देणार इफेक्ट. या टाईपच्या अकाउंटमध्ये एकच इफेक्ट होतो सहसा, दोन दोन इफेक्ट होतच नाही. म्हणून जेव्हा आपण परीक्षेमध्ये तुम्हाला असा क्वेश्चन आला ना, तर तुम्हाला चांगला आहे उलट, तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त तुम्हाला वर्किंग नोट प्रॉपर जमल्या पाहिजे. वर्किंग नोटमध्येच व्हॅल्यू चुकून टाकले आणि मग क्वेश्चन म्हणला का सर टॅलीच नाही ना, तर मग अवघड होऊन जाईल तुमचं. पहिले प्रॉपर वर्किंग नोट करा. बरं, नंबर फोर ॲडजस्टमेंट बघा. ड्रॉविंग ऑफ प्रेम अप टू द डेट ऑफ हिज डेथ वर रुपीज 15,000 पर मंथ. अंडरलाईन करा त्या पर मंथला, नाही तिथं पुन्हा चुकशाल. 15,000 पर मंथ आहे, एका महिन्याचे 15,000 किती महिने होतो, मग मल्टिप्लाय करा 45,000. 45,000 ड्रॉविंग झाली त्याची. बघा, ड्रॉविंग आणि इंटरेस्ट ऑन ड्रॉविंग हे पण वेगवेगळं आहे, नाही तर तुम्ही ते सारखं सारखं शब्द तुम्हाला वाटतो ड्रॉविंगचा इफेक्ट हा केला, इंटरेस्ट ऑन ड्रॉविंगचा पण सेम वाटतो तुम्हाला. इंटरेस्ट वेगळा असतो, ड्रॉविंग वेगळा असतं. तर इथं आपल्याला फक्त ड्रॉविंग म्हटलेलं आहे. ड्रॉविंगचे दोन इफेक्ट काय होणार, पहिला क्रेडिटला, तर आपल्याकडे एकच इफेक्ट होईल इथं टू ड्रॉविंग. नाही म्हणायचं, आपल्याकडे कॅश किंवा बँक जे पण असतं त्याला इथं घ्यायचं, आणि ब्रॅकेटमध्ये म्हणा तुम्ही लागला समजण्यासाठी ड्रॉविंग. किती होईल ड्रॉविंग टोटल, 45,000, राईट, काही अडचण. त्यानंतर पुढची ॲडजस्टमेंट आहे, इंटरेस्ट ऑन कॅपिटल इज टू बी अलाउड ॲट 10% पर ॲनम अँड इंटरेस्ट टू बी चार्ज ऑन ड्रॉविंग ॲट 4,000. दोन टाईपचा इंटरेस्ट आहे, पहिला इंटरेस्ट ऑन कॅपिटल आहे आणि नंतर इंटरेस्ट ऑन ड्रॉविंग आहे, दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहे. पहिले आपण काय करू, इंटरेस्ट ऑन कॅपिटल बघून घेऊ. इंटरेस्ट ऑन कॅपिटल बघण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एक वर्किंग नोट करावी लागेल, है ना, हे रब करून घेतो मी. इंटरेस्ट ऑन कॅपिटल कसं कॅल्क्युलेट करायचं बघा, आता इथं मी लिहून घेतो, ही आपली वर्किंग नोट नंबर आहे 3. कॅल्क्युलेशन ऑफ इंटरेस्ट ऑन कॅपिटल ॲट द रेट 10% पर ॲनम, हा किती महिने होता, तेवढ्याच महिन्याचं कॅल्क्युलेशन होणार आहे. प्रेमचं कॅल्क्युलेशन करायचं आहे, कारण प्रेमचंच कॅपिटल इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. मग प्रेमचं कॅपिटल क्वेश्चनमध्ये किती दिलेलं आहे बघा, 240,000. बघा, 240,000 मल्टीप्लाय पर्सेंटेज किती आहे, 10/100, आणि मंथ किती आहे, 3/12. बस आता कॅल्क्युलेशन होणार आहे, एकदम सिंपल आहे. 12 1 12 12 2 24, पाडे बनता आले पाहिजे तुम्हाला. झिरो कट झिरो कट झिरो कट झिरो कट, इथं झाल्यावरती किती, 2,000 गुणिले 3 केलं तर 6,000 येऊन जाईल, आहे की नाही. 6,000 इंटरेस्ट भेटला, याचे दोन इफेक्ट, इंटरेस्ट ऑन कॅपिटल, प्रेम कॅपिटलच्या क्रेडिटला प्रॉफिट अँड लॉस सस्पेन्समध्ये काय करणार, प्लस, जे की आपलं ॲसेट साईडला असतं. आता हा इफेक्ट नाही होणार, बट कॅपिटलच्या क्रेडिटला शो होऊ शकतं बाय इंटरेस्ट ऑन कॅपिटल 6,000, काही अडचण. ओके, आता पुढे त्याचमध्ये म्हटलेलं आहे इंटरेस्ट ऑन ड्रॉविंग, आणि त्याची व्हॅल्यू दिलेली किती आहे, व्हॅल्यू 4,000 आहे. मग 4,000 इफेक्ट याच्या अपोजिट होतात, हे जे प्रेम कॅपिटल क्रेडिट म्हणलो त्याला डेबिट करणार, आणि इथं प्रॉफिट अँड लॉस सस्पेन्समध्ये प्लस म्हणलो याला काय करणार, मायनस, राईट. तर इथं डेबिटला घेतो मी 2, इंटरेस्ट ऑन ड्रॉविंग 4,000, राईट, आणि दुसरा इफेक्ट प्रॉफिट अँड लॉस सस्पेन्समधून मायनस करणार. तर इथं आपल्या ॲडजस्टमेंट संपलेलं नाही, अजून एक बाकी आहे, राईट.
लास्ट ऍडजस्टमेंट जी आहे द अमाउंट ड्यू टू प्रेम बी ट्रान्सफर टू हिज एक्झिक्युटर लोन अकाउंट. ॲक्च्युली हे म्हटलं बी नसतं तर आपण काय तेच करणार होतो. तर या ॲडजस्टमेंटला सध्याला काही लक्ष द्यायची गरज नाही, बाकी क्वेश्चन ट्रान्सफर करून घेऊ पटपट. सुरुवातीपासून बघा आता जनरल रिझर्व लायबिलिटीमध्ये कॅपिटल, आपल्याला लायबिलिटीमध्ये क्रेडिटर्स, बँक लोन, बिल्स पेबल हे पॉईंट इग्नोर करायचे आहे बिकॉज ते लायबिलिटी साईडला चाललेले आहे, आपल्याकडे नाही म्हणून आपण त्याला काही इथे इम्पॉर्टन्स देणार नाही. जनरल रिझर्व टोटल आहे 64,000, त्यापैकी फक्त प्रेमचा जो आहे तो इकडे क्रेडिटला येऊन जाईल बाय जनरल रिझर्व. टोटल 64 आहे, त्याचं 1/2 केलं 32,000 इथे येऊन जाईल, राईट. त्याखाली कॅपिटल आहे, तिघांचं इम्पॉर्टंट नाही, फक्त आपल्याला प्रेमचं पाहिजे ते बी इकडे जाईल बाय बॅलन्स बी डी 240,000. काही अडचण ॲसेटमधलं तर कोणताच पॉईंट इकडे येणार नाही. मग आपण फक्त आता क्लोजिंगचा जो स्टेप आहे त्याला कम्प्लीट करून घेऊ. कोणती साईड मोठी आहे? क्रेडिट 40,000 मधून 8,000 मायनस केले, राईट आहे ना, याला काय नाव देणार? नेट प्रॉफिट सी डी. हा टोटल नेट प्रॉफिट आहे तिघांचा, आपल्याला फक्त कोणाच पाहिजे? प्रेमचा. तर प्रेमचा कसा निघतो बघा, 32,000 × 1/2 तर किती येते? 16. मशीन मारला डोळा, बरोबर आहे. 16,000 इथून कुठे जाणार आहे? कॅपिटलच्या क्रेडिटला बाय रिव्हॅल्युएशन 16. आता कॅपिटल क्लोज करूया. कॅपिटलची क्रेडिट साईड मोठी आहे, करा टोटल 4,51,500, त्यातून हे मायनस करू 4,02,500. आता लास्ट ॲडजस्टमेंटमध्ये जे म्हटलेलं आहे काही, हे हा जो बॅलन्स उरतो आहे प्रेमचा तो कोणाला द्या? त्याच्या एक्झिक्युटरला. मग इथं आपण लिहून घेऊ 2X लोन अकाउंट. पोरांनी जास्त खुश होऊ नका, बरं. हां, एक्स म्हणल्यावर त्यांना वेगळंच काही आठवण नाही, बरं. तर इथं आपण हा ट्रान्सफर केला, याचा दुसरा इफेक्ट जेव्हा बॅलन्स शीट बनवणार तेव्हा लायबिलिटीला. आता क्वेश्चन पूर्ण कम्प्लीट झालेला आहे, यामध्ये ज्या ज्या ॲडजस्टमेंट कव्हर केलेल्या आहे बघाय 100% चान्सेस आहे का परीक्षेमध्ये तुम्हाला याच टाईपचे ॲडजस्टमेंट येतात बोर्ड एक्झाममध्ये. इंटरेस्ट ऑन ड्रॉविंग, इंटरेस्ट ऑन कॅपिटल, त्यानंतर गुडविलची वर्किंग नोट, प्रॉफिट अँड लॉस सस्पेन्सची वर्किंग नोट आणि ॲप्रिशिएशन डेप्रिशिएशनचे काही वर्किंग नोट. म्हणून या क्वेश्चनला तुम्ही 5 वेळेस घरी जाऊन पुन्हा बघा, जर तुम्हाला समजलं नसेल तर मग तुम्हाला त्याच्यात समजेल का काय काय वर्किंग नोट कशा करताय. ओके, काही अडचण? कम्प्लीट आहे.